तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दोडामार्ग तालुक्यातील केंद्रे खुर्द, चंदगड मधील कोदाळी, गुळंब, चिगुळे आणि कणकुंबी या 5 माऊलींचा 12 वर्षांनी होणाऱ्या गाठीभेटीच्या जत्रोत्सवाला शनिवारपासून सुरुवात झाली। केंद्रे खुर्दमध्ये हा 12 वार्षिक जत्रोत्सव हजारो भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला। ढोल पथकाच्या गजरात आणि रखरखत्या उन्हात सुरला येथील शांतादुर्गा दिंडी पथकानं दिंडी मिरवणूक काढून आणि विधिवत धार्मिक रूढी परंपरा पाळून अवसारी मानकरी यांनी कोदाळी, गुळुंब या 2 माऊलींचं केंद्रे खुर्द इथं भव्य स्वागत केलं। कोकण, गोवा आणि पश्चिम महाराष्ट्र येथील 3 बहिणींच्या भेटीचा हा अलौकिक सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी हजारो भाविकांनी उपस्थिती दर्शवली आणि देवी माऊलीचं दर्शन घेतलं। श्री माऊली देवी कोदाळी, श्री माऊली देवी गुळम, श्री माऊली देवी केंद्रे, श्री माऊली देवीची चिगुळे, श्री माऊली देवी कणकुंबी या आदिशक्तींची 12 वर्षांनी भेट झाली। 12 वर्षांनी गाठीभेटी होणाऱ्या या 5 माऊलींचा हाच 12 वार्षिक जत्रोत्सव सोहळा म्हणून ओळखला जातो। या सोहळ्याला शनिवारी सुरुवात झाली, त्यामुळे सोहळ्याच्या पहिल्याच दिवशी केंद्रे वीजघर इथं या 3 माऊलींच्या गाठीभेटी झाल्या।
केंद्रे इथं सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम झाले. त्यानंतर दुपारी केंद्रे गावाच्या हद्दीवर दोन्ही माऊलींचं आगमन होताच केंद्रे गावातील मानकऱ्यांनी पूजा अर्चा करून गणपती मंदिर इथं स्वागत केलं. त्यानंतर पंढरपूर विठ्ठलाच्या दिंडीचं हुबेहूब दर्शन गोव्यातील श्री सातेरी केळबाई शांतादुर्गा दिंडी पथक सुरला या पथकानं सादर करत वाजत गाजत दोन्ही माऊलींचं केंद्री खुर्द येथील श्रीदेवी माऊली मंदिरात आगमन झालं. त्या माऊलींना आणण्यासाठी केंद्रातील मानकरी आणि हजारो भाविक स्वागतासाठी ढोल पथकांसमवेत वाजत गाजत जयघोष करीत सुमारे 500 मीटर अंतरापर्यंत पायी चालत सामोरे गेले. दोन्ही माऊली समोर येताच तिन्ही गावच्या मानकऱ्यांनी गळाभेट घेतली. माऊलींना मंदिरात आणण्यासाठी गेलेल्या केंद्रेतील मानकरी यांनी विधिवत पूजा अर्चा केली. त्यानंतर दोन्ही माऊलींची ही मिरवणूक केंद्रेतील मंदिराच्या दिशेने निघाली. पालखीत बसून भेटीसाठी आलेल्या कोदाळी गुळुम या दोन्ही माऊलींचं सारत्व अवसारी देवतेनं करून गाभारात आणून केंद्रेतील माऊली सोबत बसवलं. तिथंच या तिन्ही माऊलींच्या गाठीभेटी झाल्या. त्यानंतर रीतिरिवाज परंपरेनुसार धार्मिक पूजा अर्चा करून महाआरती करण्यात आली आणि त्यानंतर ओटी भरणं कार्यक्रम पार पडला. हजारो महिलांनी तिन्ही माऊलींची ओटी भरली आणि देवी चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतला. यावेळी तमाम केंद्रेवासीय आणि उपस्थित हजारो भाविकांच्या चेहऱ्यावर माऊलींच्या आशीर्वादाचे तेजस्वी समाधान पाहायला मिळाले. 12 वर्षांच्या कालावधीनंतर माऊलींच्या गाठीभेटी होण्याच्या या देदीप्यमान सोहळ्याला खासदार विनायक राऊत, माजी केंद्रीय कायदा मंत्री रमाकांत खलप, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख संजय पडते, सावंतवाडी विधानसभा प्रमुख शैलेश परब, शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, बाळासाहेब शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, बाळा गावडे, तालुका प्रमुख संजय गवस, युवा सेना प्रमुख मदन राणे, संजय नाईक, संतोष मोरिये, विनीता घाडी, सरपंच साक्षी देसाई, माजी वनपाल दत्ताराम देसाई, अंकुश केसरकर, केंद्राचे मानकरी बदी गवस, पोलीस पाटील अंकुश गावडे, मधुकर सावंत, अंकुश केसरकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी 12 वार्षिक जत्रोत्सवास आवर्जून उपस्थिती दर्शवलेल्या मान्यवरांचा गावचे प्रमुख मानकरी बदी गवस, वासू गवस, दत्ता गवस, गणपत गवस, तुकाराम गवस आदींच्या उपस्थितीत सत्कार सोहळा पार पडला. या सोहळ्याचं सूत्रसंचालन माजी सरपंच संदीप देसाई यांनी केलं.
हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.